नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलंय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी अंदुरे कळसलकरला जन्मठेप, तिघे निर्दोष। दळवी साहेब चिंता नको, खासदार बनवायला महायुती सक्षम, किरण सामंतांचा टोला। आणि तुळस चैत्र उत्सव 6 जून पासून। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी राजवाड्याच्या प्रांगणात खुल्या रंगमंचावर कर्नाटक उडुपी येथील यक्षगान प्रयोग मराठीमध्ये सादर होणार आहे। येत्या 11 मेला सायंकाळी 6 वाजता हा प्रयोग होईल, अशी माहिती युवराज लखमराजे भोसले यांनी दिली। यावेळी प्राध्यापक विजयकुमार फातर्पेकर लिखित दशावतार या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होणार आहे, असंही ते म्हणाले। नमस्कार, आज इथं आपण श्री पंचम खेमराज महाविद्यालयामध्ये उपस्थित आहे आणि यक्षगानाचं आपण कार्यक्रम आयोजित करणार आहे 11 तारखेला 6:30 वाजता। आणि त्याच्यासाठी आपण एक इथं केंद्र स्थापना केली होती, 2 वर्ष झाले त्याला। तर त्याच्या माध्यमातून आपण ते यक्षगानाचं कार्यक्रम आयोजित करणार आहे। यक्षगाना म्हणजे आपण दशावतार सारखंच प्रयोग आहे, म्हणजे तिथं उत्तर कन्नडामध्ये, म्हणजे आपल्या उत्तर कर्नाटकमध्ये आपण म्हणतो त्या भागामध्ये दशावतार कलाला यक्षगाना असं म्हणून म्हणतात आणि तो असं प्रकारचा कला आहे तिथं। आणि तसंच प्रकार आपल्या इथं दशावतार असतो, त्या पद्धतीने आपण इथं ह्या भागात आपण करतोय। सर पण आपल्याला माहिती देतीलच, त्याच्यामध्ये डिटेल, पण आपण ते प्रयोग कशाला करतोय तिथं ह्या भागात सिंधुदुर्गात, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे तिकडचं कला आणि आपल्या कलामध्ये काय फरक आहे आणि तिथून आपल्याला काय शिकायला मिळेल। म्हणजे आपलं मेकअप असेल, त्याचं पद्धत काय असेल, म्हणजे ॲक्टिंगचं काय पद्धत असेल, त्या पद्धतीचं आपल्याला इथं ह्या भागात म्हणजे काय समजायला मिळेल आणि आपल्या लोकांना तो कला जरासं म्हणजे बघायला मिळेल आणि समजायला मिळेल इथं। मग त्या पद्धतीने आपल्याला इथं आपण तो प्रयोग करतो आहे। आणि तसंच लोककलाला दरवेळी आपल्याला म्हणजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि राजकारण्यांनी आणि आपले श्री पंचम खेमराज महाविद्यालयाने करत असं दरवर्षी करत जातात आहे। आणि आपण मागच्या वेळी दशावतारचं पण कार्यक्रम घेतलेलं आहे आणि ह्यावेळी यक्षगानाचा आपण कार्यक्रम घेतो आहे। तर तसंच मी आपले सरांना पण आणि शामराव सावंतना मी बनतो म्हणजे पुढचा विषय मांडायला। आणि प्रकाशन समारंभ आणि यक्षगान आणि सरांचं पण पुस्तक लिहिलेलं आहे त्यांनी ह्याच्यावरती दशावतारवरती आणि यक्षगानावरती तर म्हणजे कन्नडाचं। तर तसंच सर पण त्याच्यावरती माहिती बरंच सांगतील त्याच्याबद्दल, आपण जरासं सांगा त्याच्याबद्दल। तर मी त्यांना आपण बोलता काय, मग सर बोला, आपण तुमचा विषय मांडा। नमस्कार, माझं यक्षगानावरचं पहिलं पुस्तक 2019 फेब्रुवारीमध्ये प्रसिद्ध झालं, पद्मगंधा प्रकाशन पुण्याचं। वास्तविक त्याच वेळेला मला इथे प्रकाशन सोहळा करायचा होता, काही अडचणीमध्ये मला तो करता आला नाही। पुण्यामध्ये प्रकाशकांनी तो ठेवला, तिथं तो झाला। त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की दशावताराचा माझा अभ्यास गेली 53 वर्ष आहे। म्हणजे जेव्हा मी इथं आलो 1967मध्ये कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झालो, त्यानंतर 3-4 वर्षातच माझा दशावताराशी परिचय झाला। तोही मला खास उल्लेख करायचा वाटतो, आपल्या कामगार कल्याण केंद्राच्या स्पर्धा व्हायच्या आणि त्या स्पर्धामध्ये जवळजवळ बॅरिस्टर नाथपै व्यासपीठाकडे जवळजवळ 3-4 हजार लोक जमायची आणि त्यावेळेला पहिल्यांदा माझा त्याच्याशी परिचय झाला आणि मला इतका मी भागावून गेलो की मला वाटायला लागलं की ह्याचा अभ्यास करायचा, हे जाणून घ्यायचं आणि याचा आनंद अधिक घ्यायचा। म्हणून मी त्याच्यात सुरुवात केली। पण तो झालं काय की आपल्या दशावतारामध्ये डॉक्युमेंटेशन कमी आहे।
कुठल्याही एखाद्या संशोधनाला पुरावे लागतात. अनेक गोष्टी आपण समजावून घ्यायला आपल्याला काही पुरावे असतात. मग ते दस्तऐवजाच्या स्वरूपात असतील, लिखाणाच्या स्वरूपात असतील किंवा शिलालेखाच्या स्वरूपात. तसं मला फारसं आढळेना. आणि त्याच वेळेला मला लक्षात आलं की डॉक्टर कोटा श्रीराम कारंथांसारखे जे दिग्गज साहित्यिक होते त्यांनी यक्षगानासाठी प्रचंड मेहनत केली. ते एकटेच नव्हे तर असे दक्षिण कन्नडा म्हणजे मंगळूर आणि उडुपी जिल्ह्यामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांनी त्या संदर्भात खूप संशोधन केलं, जाणून घेतलं, अभ्यास केला आणि आपला अभ्यास त्यांनी त्या लोककलाकारांपर्यंत पोचवला. आणि त्यामुळे काय झालं की तिथे तुम्ही काही आता तिथं दरवर्षी मी जातो. जवळजवळ गेली 38-40 वर्ष मी त्या भागात जातो. जेव्हा जातो तेव्हा 5 ते 10 नवीन पुस्तकं दशावतारातल्या विविध अंगावर लिहिलेली मला तिथे मिळतात. इतकंच नव्हे तर दशावताराला वाहिलेली तिथं दशावताराने यक्षगानाला वाहिलेली तिथं काही मासिकं आहेत. रेग्युलर त्याच्यामध्ये यक्षगानाच्या चळवळी, यक्षगानाविषयी माहिती येत असते. त्यामुळे झालं काय की मला बरीच माहिती, बरंच ज्ञान यक्षगानासंदर्भात तिथे गेल्या 38-40 वर्षामध्ये मिळालं. आणि त्यातून मग मी पहिलं पुस्तक माझं यक्षगानावर लिहिलं. परंतु यक्षगानाची माहिती मिळाली, ती माहिती मी मला कानडी चांगलं येतं, मी बोलू शकतो, लिहू शकतो आणि वाचूही शकतो. त्यामुळे तिथून माहिती गोळा करायची, त्याचं विश्लेषण आपल्या परीनं करायचं आणि ते मांडत जायचं. आणि त्याच्यातून ते पुस्तक पहिलं पुस्तक आलं. परंतु ते इन्फॉर्मेशन बेस्ड होतं, माहितीच्या आधारावर होतं, माहितीत घेऊन होतं. दशावताराचं तसं नव्हतं. गेली 53 वर्ष विविध दशावतारी मंडळांबरोबर, कंपनीबरोबर, कलाकारांबरोबर मी बराच भटकलो आहे, दिवसरात्र भटकलो आहे. त्यांच्याबरोबर जेव्हा कॉलेज संपायचं बरेचदा सुरुवातीच्या काळामध्ये, त्यावेळेला सगळं आटोपलं, माझा अभ्यास वगैरे दुसऱ्या दिवशीचा झाला की मी निघायचो, कुठे दोडा मारला, कुठे बांधायला, कुठे इथे. आणि तिथून मी त्यांच्याबरोबर वावरताना मला अनेक गोष्टींचं ज्ञान झालं. आणि यक्षगानाचा अभ्यास करताना काय जी माहिती कशी गोळा केली त्याचा उपयोग मला दशावतार. आणि त्यामुळे झालं काय की दशावताराचं माझं पुस्तक अधिक अभ्यासावर, अधिक संशोधनावर आणि तो अभ्यास आणि संशोधन त्याचं विश्लेषण करून माझी काही मतं मांडण्याची मला संधी मिळाली. आणि त्यातून मग दशावताराचं हे पुस्तक 5 वर्षानंतर 2019 साली ते झालं. आणि 5 वर्षानंतर माझं हे दुसरं पुस्तक हे अधिक विस्तृत आहे, अधिक संशोधनात्मक आहे आणि माझ्या परीनं मी काही गोष्टी त्याच्यात सांगायचा प्रयत्न केला. हे अंतिम सत्य नव्हे. एखादा मी एक लेखक म्हणून जेव्हा लिहितो तेव्हा ते अंतिम सत्य, विशेषतः काही घटनावर, काही कलावर, काही लोककलावर जेव्हा आम्ही लिहितो ते अंतिम सत्य नसतं. हे वाचून समजा आपल्याकडची मुलं, आपल्याकडचे विद्यार्थी, आपल्याकडचे तरुण संशोधक पुढे आले आणि याच्यात मांडलेल्या काही गोष्टी त्यांनी जर खोडून काढल्या पुराव्यानिशी तर ते अधिक स्वागतार्ह आहे. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं मी एक गोष्ट मांडलेली आहे, त्यांनी ते अभ्यासावी आणि त्यातून त्यांना वाटलं हे बरोबर आहे, ठीक आहे. पण समजा ह्याच्यात काहीतरी आपल्याला काही म्हणजे ॲम्बिग्युटी म्हणतो ना आपण तसं आढळलं की त्याच्यात काहीतरी सुधारणा पाहिजे. हे जे काही त्यांनी इथं कथन केलेलं आहे ते बरोबर नाही असं वाटलं तर त्यांनी आपल्यापर्यंत अधिक संशोधन करावं हा माझा त्याच्यामागचा. कारण मुळात मी प्राध्यापक आहे, तेव्हा माझ्या दृष्टीनं विद्यार्थ्यांनी अधिकाधिक पुढं जावं, शिक्षक आणि प्राध्यापकापेक्षा विद्यार्थ्यांनी अधिक पुढं जावं हा माझा नेहमीचा दृष्टिकोन असतो. आणि त्या दृष्टीनं हे पुस्तक आलं. आता हे पुस्तक लिहिल्यानंतर ते इथेच प्रसिद्धी द्यावं, इथेच त्याचं प्रकाशन व्हावं असा माझा आग्रह होता. त्यामुळे त्या दृष्टीनं मी राजेसाहेबांना ॲप्रोच झालो. त्यांनी अगदी आनंदानं मान्य केलं की आपण ते करूया. इथं कॉलेजला अप्रोच झालं. कॉलेजच्या लोककला अध्ययन केंद्रानं ते अगदी आनंदानं स्वीकारलं आणि मग त्यांनी सहकार्य दिलं आणि त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या प्रेरणेतून ते इथे करायचं. आता इथे आणखी एक गोष्ट सांगतो आणि मी थांबवतो. यक्षगानाचा पहिला प्रयोग कानडीमध्ये फेब्रुवारीच्या 1986 आंदुर्ले या गावी मी घडून आणला होता. आंदुर्ले
म्हणजे तिथे श्री देवी चामुंडेश्वरीची मंदिर आहे. त्या मंदिराच्या प्रांगणात 38 वर्षापूर्वी पहिला यक्षगानाचा प्रयोग, आणि तो प्रयोग म्हणजे इतिहासात त्याची नोंद होईल की या किनारपट्टीवरचा म्हणजे सरळ कारवारपासून याच्यावरती जी काही किनारपट्टी महाराष्ट्राची आहे तिथला तो पहिला प्रयोग यक्षगानाचा मी केला. म्हणजे काय, तिथल्या देवस्थान व्यवस्थापन समितीने तो घडून आणला. कारण चामुंडेश्वरी ही देवी पाटील पाटकर आडनावाची जी मंडळी आहे त्यांची जी कुलदेवता आहे, आणि अशी पाटील पाटकर आडनावाची मंडळी याला दक्षिण कन्नडा म्हणजे मंगळूर जिल्हा, उडुपी जिल्हा, कारवार जिल्ह्यामध्ये खूप आहे. आणि ती इथून स्थलांतरित 200-250 वर्षापूर्वी स्थलांतरित झाले. त्यामुळे जो पहिला संघ मी ती इथं आला होता त्याचं नावच होतं कुडा देशकर कला संघ चेरकाडी. चेरकाडी हे गाव आहे, श्याम बेनेगलजवळ बेनेगल जे गाव आहे त्याच्याजवळ चेरकाडी हे गाव आहे. त्या गावातली ही हौशी कलाकार मंडळी होती, त्यांचं नावच होतं कुडाळ देशकर. आणि त्या लोकांना समजावून दिलं या व्यवस्थापन समितीनं देवळाच्या आंदोलीचं की तुमची देवी ही आहे, तुम्ही त्या भागातले आहात. म्हणून पहिल्यांदा ते इथे आले आणि त्यांनी 38 वर्षापूर्वी कानडीतून 4 तासाचा यक्षगानाचा प्रयोग त्यांनी केला. मला आता वाटायला आलं की इथंही आपल्याला व्हायला हवा आता, आणि त्याला संधी दिली गुरु बन्नंजे संजीव सोरला यांची, ज्यांची माझी जवळजवळ गेली 40 वर्षे घट्ट मैत्री आहे या संदर्भात. आता ते आपला संच घेऊन येत आहेत आणि त्यांचा तो यक्षगानाचा प्रयोग इथे होणार आहे. त्यांचं म्हणणं होतं, सर आम्ही हिंदीत केला, आम्ही इंग्रजीत केला, आम्हाला मराठीत पण आता करू दे, तुम्ही अनायसे तुम्ही आमच्याबरोबर वावरतात किंवा मराठीत आपण का करू नये. म्हणून त्यांचा आग्रह गेली 4-5 वर्ष होता. मध्ये कोरोना काळामुळे आम्ही सुरुवातसुद्धा केली होती, पण ती प्रॅक्टिस बंद झाली. त्याच्यानंतर त्यांनी संवाद लिहिलेले आहेत आणि जवळजवळ 500 वर्षापूर्वी देवीदास या कानडी कवीने जे पद्य लिहिलं महाभारतातल्या अनेक कथानकावर, ते पद्य आणि त्यांनी लिहिलेले गुरु बन्नंजे संजीव सोरणाने लिहिलेले जे संवाद आहेत ते मी मराठीत भाषांतर केले. आणि त्यांना जाऊन फेब्रुवारीत मी 4 दिवस गेलो, मार्चमध्ये मी 4 दिवस गेलो, 8 दिवस राहून त्यांना मराठी कसं बोलावं, कानडीत आणि मराठी उच्चारामध्ये काय फरक आहे हे समजावून घेऊन त्यांचे संवाद त्यांना नीट आकलन झाले आणि त्याच्यातून ते मराठी बोलायला शिकले. त्यांना मी उच्चार शिकवलं व्यवस्थित आणि त्या आधारे त्यांनी आता प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. काल त्यांनी लाईव्ह आपल्या रिहर्सलचं मला हे पाठवलं होतं. अतिशय उत्कृष्ट मराठी बोलता येते आता. आणखी एक विशेष गोष्ट आहे, हे जे सगळे कलाकार आहेत ते उच्च विद्याविभूषित आहेत. त्यातली अभिमन्यूची भूमिका करणारी जी मुलगी आहे ती BTech IT इंजिनियर आहे. त्यातली कृष्णाची भूमिका करणारी जी मुलगी आहे ते सगळ्या प्राध्यापिका शिक्षक किंवा असे इंजिनियर म्हणून ती फिजिक्समध्ये PhD करते. आणखी एक मुलगी आहे श्रुती बंगेरा नावाची, ती मराठी चांगलं बोलते कारण ती महाराष्ट्रात काही काळ होती मुंबईला वगैरे, मराठी चांगलं बोलते. ती ह्याच्यात यक्षगानामध्येच PhD करते. एक मुलगी मल्याळी बोलणारी आहे, त्याला बिलकुल मराठी कानडीचं धड येत नव्हतं, ती आता मराठी बोलायला लागली आणि ती आता MSc करते ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये. एक अभिनव ग्रोवर नावाचा पंजाबी मुलगा आहे, तो तिथे गेला होता मंगळूरला मणिपाल युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंग करायला. त्याने इंजिनिअरिंग केलं पण त्याचं अधिक ओढा या यक्षगानाच्या नृत्य आणि याच्याकडे लागला. तो यक्षगान शिकला, नृत्य शिकला आणि तो आता द्रोणाचार्याची भूमिका करतो. पण तो मराठी चांगला बोलतो कारण त्याचं वास्तव्य मुंबईत होतं अनेक वर्ष आणि तो आता हिंदी इंग्रजी सिरियलमध्ये सुद्धा काम करतो. मराठी अस्खलित बोलतो. मराठी अस्खलित बोलणारी त्या 12-13 जणांच्या टीममध्ये दोघंच आहेत, बाकी नव्याने मराठी शिकलेली आहे आणि ते आता प्रयोग करणार आहे. तेव्हा हा प्रयोग इथे होतो याचं मला विशेष हे आहे कारण एक तर देव पाटेश्वराच्या पुण्यभूमीत आपण करतो आहोत. दुसरी गोष्ट गेली 300-350-400 वर्षाचा राजघराण्याचा वारसा चाललेल्या त्या राजवाड्याच्या परिसरात हे होते, हा एक इतिहास आहे. आणि तिसरी गोष्ट मराठीतून होणारा पहिला यक्षगानाचा प्रयोग तो या भूमीत होणार आहे, याचं मला विशेष कौतुक वाटतं. म्हणून
मला अतिशय आनंद होतो की माझ्या ह्या पुस्तकाचं की ज्याच्यात मी अधिक मेहनत घेतली, अधिक अभ्यास केला, अधिक संशोधन केलं आणि ते एकाच दृष्टिकोनातून की इथल्या मुलांना, इथल्या आपल्या दशावतारी कलाकारांना हे नीट आकलन व्हावं, समजावं आणि त्यांनी अधिकाधिक ह्याच्यात संशोधन करून चांगल्या तऱ्हेने आपली कला प्रोजेक्ट करावी, हा एकमेव हेतूनं माझे लेखन मी केलं आणि त्याला एक चांगलं मुहूर्त सोडून इथल्या राजघराण्यानं आणि दुसऱ्या बाजूनं महाविद्यालयाच्या लोककला अध्ययन विभागाने केलं. त्यासाठी मी त्यांचा अत्यंत आभारी आहे, ऋणी आहे. नाही, आता बोलवणार म्हणजे त्यांच्याकडे जाणं, आता माझं वय वर्ष 83, त्यामुळे आव्हान करतोय. मला प्रत्यक्ष जाणं भाग होतं, कारण जावं असं वाटतही होतं, पण तुम्हाला शक्य नाही. संपर्क साधलेला आहे, कारण यांनी हे लोककला हे करतात, म्हणजे महोत्सव बनवतात. कोकणात पैशाचो पाऊस झालो, मात्र आमचो कोकणी माणूस गावाकडचो त्याच्यात भिजाक नाही. ह्योच कोकणी माणसाचो स्वाभिमान, अशा शब्दात ज्येष्ठ नेते अण्णा केसरकरांनी कान पिळले सत. बघूयात केसरकर काय म्हणतात. मुंबईतील माझ्या भावानो, बहिणीनो आणि मातानो, हौशीनो, आज आपण निवडणुकीच्या निमित्तानं भेटतो. ही निवडणुकीची भेट आपली सगळ्यांची अत्यंत मोलाची आणि योग्य वेळी घडतात, कारण आपल्या समोर मुंबई वाचवणं, महाराष्ट्र वाचवणं ही आपली पहिल्यांदा जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी पार पाडण्यासाठी, ती जबाबदारी आपण यशस्वीपणे पेलण्यासाठी महाराष्ट्र आणि मुंबई ही जी आपली राजधानी आहे, या राजधानीला तोडण्यासाठी, ही राजधानी दुभंगवण्यासाठी, महाराष्ट्रापासून अलिप्त करण्यासाठी ज्या दिल्लीतून राजकारण खेळलं जाता, राजकारण खेळत असताना एक आठवण म्हाका येता की अशा पद्धतीची छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या टायमा अफजल खानाचो कोतवो बाहेर काढलो, त्यावेळी छत्रपतीवरती पहिलो वार करण्यासाठी जो झेपावलो तो त्यांचो सय्यद बंडा, आणि त्या सय्यद बंडाचो वरच्यावर हात ज्यांनी तोडलो तो आपलो जीवा महाले. आणि त्याच टायमाक दुसरो अफजल खानाचो वकील असणारो कृष्णाजी भास्कर यांनी शिवाजी महाराजावरती वार करण्याचा प्रयत्न केल्यान त्या टायमाक शिवाजी महाराजांनी सांगल्यानी, अरे माझ्या पूर्वजांनी माका ब्राह्मणावर वार करू नको म्हणून सांगलेला, आणि असं असताना तू माझ्यावर वार जो करतय तो वार माझ्यावर नाही, या स्वराज्यावर वार करतय म्हटला. आणि शिवाजी महाराजांनी एका फटक्यात कृष्णाजी भास्कराची थैसर खेळ खंडोप त्या ठिकाणी त्यांचं करून टाकलो. असो भास्कर, कृष्णाजी भास्कर सध्याच्या युगामध्ये दिल्लेश्वरांचो वकील बनान महाराष्ट्रावरती घात घालण्याचा प्रयत्न, महाराष्ट्र तोडण्याचा प्रयत्न, शिवसेना ही आपली मराठी माणसाची संघटना फोडण्याचा प्रयत्न ह्योच तो वकील आज करता. आणि तेका आमचे मूठभर असणारे घरभेदी, मूठभर असणारे आमचे महत्वाकांक्षी धरून रावलेले उरात चोर म्हणून वावरणारे मंडळी आज त्यांका मिलाप झालेली आहे. आणि या सगळ्यापासून सावध राहण्यासाठी, या सगळ्यापासून त्यांचं धडो त्यांका शिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं ही आज काळाची गरज आहे. आणि म्हणून आपण सर्व बांधवांनी एकत्र येऊन कोणाच्या हातामध्ये जी रणशिंग ज्यावेळी फुंकला जाता त्या तुतारीतून फुंकला जाता, मग तुतारी घेतलेलो मावळो आपल्या आज समोर उभा, हातात मशाल घेतलेली आज आई जगदंबेच्या कृपेनं जी मशाल आज अंधकारमय परिस्थिती निर्माण होता त्यावेळी आशेचो किरण दाखवणारी ही मशाल हातात घेऊन आपले मावळे उभे राहिलेले सत. आणि हे हातात घेतलेले मावळ्यांच्या हात
हातात देऊन जी मशाल पेटवली जाता, जो तुतारी या ठिकाणी जे जाता, हे तीनही पक्षाचे लोक एकत्र येलेले आहेत. कारण देश वाचवचा, देश हुकुमशाहीपासून वाचवचा, देशात मुंबई तोडणाऱ्यांपासून देश वाचवचा आणि महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्र आपणाक माहिती आहे, महाराष्ट्र आपणाक सहज मिळालेला आहे, मुंबई सहज मिळालेली नाही आहे. त्याच्यासाठी 106 हुतात्मे आपणाक दिवचे लागले, 106 हुतात्म्यांना बलिदान दिवचा लागला. हे बलिदान गेलेले आपले सगळे मराठी माणसं आहेत आणि म्हणून माझं सगळ्यांका विनंती आहे, माझी सगळ्यांका एक नम्र सूचना हात जोडून अशी आहे की आपापसातले असणारे भेदभाव, आपापसात असणारे मतभेद, पक्षामध्ये असणारे मतभेद, घराघरात असणारे मतभेद हे आपण बाजूक ठेवचे आहोत. सगळ्यांनी एकत्र येऊचा आणि येत्या 20 तारखे ज्या ठिकाणी तुतारी असतात, ज्या ठिकाणी मशाल असतात, ज्या ठिकाणी हात असतात, त्यांकाच आपणाक मतदान करून महाराष्ट्र वाचवण्यासाठी आणि मुंबईची लढवून मिळालेली ताकद आणि स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आपणाक त्यांका मतदान करूचा. ह्या भावानो, बहिणीनो आणि आवशीनो विसरू नको. मतभेद पदापदावरून झालेत पक्षामध्ये, घराघरात भावबंदकी निर्माण केली आहे. ह्या पंथांनी आपलो देश, आपली महाराष्ट्र, आपली छत्रपतींची भूमी लाचार बनवण्याचं काम केलं. याचं उदाहरण ते टेस्ट घेऊन बघतात आपली. अरे ह्याच पक्षाच्या माणसांका, ह्या भाजपवाल्यांनी आमच्या छत्रपतींचे वारस असणाऱ्यांका, त्यांचे भूमिपुत्र मानवणाऱ्यांका, त्यांचे वारस म्हणणाऱ्यांका, साताऱ्याच्या माणसांका त्या ठिकाणी दिल्लीत नेऊन 4 दिवस आपल्या जागेत त्या ठिकाणी बसवून ठेवल्यानी आणि नंतर पक्षाची उमेदवारी दिल्यानी. ह्याचाच अर्थ महाराष्ट्र आणि छत्रपतींचे मावळे, छत्रपतींची मराठी माणसांका वाकवण्याचं काम, लाचार बनवण्याचं काम यांनी केलेला. आणि ह्या आपल्या आता नजरेसमोर, ह्या काही पडद्याच्या मागे नाही ठरणार, ह्या आपल्या नजरेसमोर ठरला. नजरेसमोर आपण बघतो. मग पडदे डोळ्यावरचे बाजूक करा आणि सगळे मनाने एकत्र या, दिलाने एकत्र या. ते मुंबई वाचवण्यासाठी, राष्ट्र वाचवण्यासाठी आणि सीमा भागातल्या 3.5 लाख मराठी माणसांका पुन्हा महाराष्ट्रात आणण्यासाठी एकजूट कायम करूया. हातात मशाल घेऊया, उद्धव ठाकरेच्या पाठीमागे उभे राहूया, शरद पवारांच्या पाठीमागे उभे राहूया, या ठिकाणी राहुल गांधीच्या पाठीमागे उभे राहूया. सगळ्यांनी आपले मतभेद बाजू ठेवून एकजूट कायम राखून मशाल ही तेवत ठेवूया आणि मशाल एक विजय मिळवून देऊया. ह्या लक्षात ठेवा आणि कामात लागा. आपापसातले मतभेद कृपा करा, मेहरबानी करा आणि बाजूक ठेवा. आम्ही आमच्या कोकणात, आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये ही किमया केलेली आहे. अरे पैशाचा पाऊस हैसर पाडल्याने, पण त्या पैशाच्या पावसात आमचे गावाकडची माणसं भिजागणार. त्यांनी सांगल्याने आमच्या कष्टाचे पैसे आमका मोलाचे आहोत, तुमचे चोरलेले पैसे आमका नको आहेत. आणि म्हणून सगळ्या पक्षाच्या माणसांनी ऐसर विनायक राऊतांक मतदान केला. विसरू नको. उद्याचो रिझल्ट, उद्याचो येणारो निकाल ह्यो विनायक राऊताचो आसात, मशालीचो आसात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वाचो विजय असा. ह्या लक्षात ठेवा. आणि फितुरांका त्यांची जागा दाखया, गद्दारांका त्यांची जागा दाखया आणि स्वाभिमान, मराठी माणसाचो स्वाभिमान. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरण खटल्याचा तब्बल 11 वर्षांनी शुक्रवारी निकाल लागला. दाभोलकर हत्या प्रकरणी पुण्यातील विशेष न्यायालयानं वीरेंद्र सिंह तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता केली. तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्यावरील आरोप सिद्ध झाल्यानं त्यांना सश्रम जन्मठेपेची शिक्षा सुनावली. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचा खून करणाऱ्या सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना पुण्यातील विशेष न्यायाधीश पी जाधव यांच्या न्यायालयानं जन्मठेप आणि प्रत्येकी 5 लाख रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तर डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, विक्रम भावे, संजीव पुनाळेकर यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. अंदुरे आणि कळसकर यांनी गोळीबार केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधातील सक्षम पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. त्या आधारे दोघांना शिक्षा सुनावण्यात येते. तर डॉक्टर तावडेचा गुन्ह्यात हेतू दिसून आलेला आहे, तसेच त्यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे. मात्र त्यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध करण्यात पोलीस आणि सरकार पक्ष अपयशी ठरलेत. तर भावे आणि पुनाळेकर यांच्या विरोधात देखील सक्षम पुरावे सादर करण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये.
त्यामुळे त्यांची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात येत असल्याचं जाधव यांनी निकालात नमूद केलंय। डॉक्टर नरेंद्र दाभोलकर मॉर्निंग वॉकला गेले असताना 20 ऑगस्ट 2013ला त्यांची महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती। या घटनेनं अवघं राज्य हादरलंय। दाभोलकरांच्या हत्येनंतर तब्बल 8 वर्षांनी हा खटला सुरू होण्यास मुहूर्त लागला। या हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होऊन सप्टेंबर 2021 मध्ये पुण्यातील विशेष न्यायालयानं 5 आरोपींविरोधात आरोप निश्चित केलेत आणि खटल्यास सुरुवात झाली। जवळपास 2.5 वर्षांपासून हा खटला सुरू आहे। या खटल्याची सुनावणी नुकतीच पूर्ण झाली आहे आणि शुक्रवारी या खटल्याचा निकाल लागलाय। मला खासदार करायचं की नाही याचा निर्णय महायुती घेईल। मला खासदार बनवायला शिंदे आणि फडणवीस सक्षम आहेत। राजन साहेबांनी माझी काळजी करण्यापेक्षा आपल्या आमदारकीची चिंता करावी, असं वक्तव्य शिवसेनेचे किरण सामंत यांनी केलंय। मला राज्यसभेचा खासदार बनवायला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच अजित पवार म्हणजेच महायुती ही सक्षम आहे। त्याच्याबद्दल राजनजी साळवी साहेबांनी, आमदार राजन साळवी साहेबांनी कोणतीही चिंता करू नये। त्यांनी जर चिंता करायची, त्यांना जर गरज वाटली तर त्यांची लांजा-राजापूरची विधानसभेची सीट ही माझ्या अंदाजानुसार महाविकास आघाडीमधून काँग्रेस या पक्षाला मिळेल असा मला खात्रीलायक समजतं। तर त्यांनी पूर्वी ठरल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांच्या विनंतीवरून शिवसेनेमध्ये धनुष्यबाण या चिन्हावरती पक्षप्रवेश करावा, अन्यथा एकनाथजी शिंदे साहेबांनी जर मला परवानगी दिली तर मी लांजा-राजापूर विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढण्यास तयार आहे। दिल्ली अबकारी घोटाळा प्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 1 जून पासून अंतरिम जामीन मंजूर केलाय। त्यांना 2 जून रोजी आत्मसमर्पण करण्यास सांगितलंय। यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीदरम्यान केजरीवाल यांना मोठा दिलासा मिळालाय। दिल्लीतील कथित दारू घोटाळा प्रकरणी ईडीनं 21 मार्चला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केली होती। यापूर्वी ईडीनं त्यांना या प्रकरणात चौकशीसाठी 9 समन्स बजावले होते, मात्र केजरीवाल कोणत्याही समन्सवर हजर राहिले नाहीत। तो या घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार होता आणि दारूच्या व्यापाऱ्यांकडून लाच मागण्यात त्यांचा थेट सहभाग होता, असा केंद्रीय तपास यंत्रणेचा आरोप आहे। हे आरोप फेटाळून लावणाऱ्या आपनं दिल्लीत नेतृत्व बदल होणार नसून मुख्यमंत्री केजरीवाल तुरुंगातूनच सरकार चालवतील असे स्पष्ट केलंय। दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात ईडीनं आरोपपत्र दाखल करणार होते। केजरीवाल यांच्या नावाचा आरोपपत्रात समावेश होण्याची ही पहिलीच वेळ आहे। ईडीनं आपल्या आरोपपत्रात मुख्य सूत्रधार आणि किंग पिन म्हणून केजरीवाल यांच्या नावाची यादी करणार आहे। त्यामुळे दिल्ली दारू घोटाळ्यात केजरीवाल यांच्या अडचणीत वाढ होणार आहे। मात्र सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयामुळे दिलासा मिळाला। वेंगुर्ला तालुक्यातील तुळसगावचे ग्रामदैवत श्री जैतीर देवाचा वार्षिक उत्सव 6 जून पासून सुरू होणार आहे। 11 दिवस हा उत्सव सुरू राहणार आहे। जागृत देवस्थान अशी याची ख्याती आहे, त्यामुळे उत्सवाला भक्तांचा जनसागर उसळतो। दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान नराचा नारायण म्हणून प्रसिद्ध असलेलं वेंगुर्ला तालुक्यातील तुळसगावचं ग्रामदैवत श्री जैतीर देवाचा वार्षिक उत्सव 6 जून पासून सुरू होतोय। 11 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची सांगता 15 जूनला कवळासानं होणार आहे। अत्यंत जागृत असलेल्या देवाच्या दर्शनासाठी मुंबई, ठाणे, कोल्हापूर, रत्नागिरी, बेळगाव, सिंधुदुर्ग आणि नजीकच्या गोवा राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात। भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळते। मुंबईतील चाकरमानी सुद्धा या उत्सवाची आतुरतेनं वाट पाहत असतात। तुळस गावासहित पंचक्रोशीतील गावांसाठी हे जैतीर उत्सव ही एक पर्वणीच असते। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणी अंदुरे कळसलकरला जन्मठेप, 3 निर्दोष। दळवी साहेब चिंता नको, खासदार बनवायला महायुती सक्षम, किरण सामंतांचा टोला।
आणि तुळस जयंती उत्सव 6 जून पासून। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची। पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। धन्यवाद।